नमस्ते. फ्लेवर बाय स्नेहा यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला अशी चटपटी अशी चिकनची रेसिपी दाखवणार आहे. त्याचे नाव आहे कढीपत्ता चिकन. फार कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी रेसिपी आहे. चला तर बघूया मग त्याचे साहित्य. त्याच्या आधी माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. पाचशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मी विथ बोन घेतले, तुम्हाला पाहिजे तर बोनलेस घ्या. 250 ग्रॅम दही घेतलेला आहे. 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 2 टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 बाउल मी कढीपत्ता घेतलेला आहे. कोथिंबीर, 4 टेबलस्पून तेल, 2 टेबलस्पून बटर. हे तुम्हाला पाहिजे असं तुम्ही आणखीन घालू शकता. आता आपण पाहूया चिकन मॅरिनेट कसे करायचे. दही घ्यायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा 250 ग्रॅम दही घेतलेलं आहे आपण. गरम मसाला घालायचा आहे, आलं लसूण पेस्ट, तिखट घ्यायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने आपले चिकन मिक्स करून घ्या. आता आपल्याला 1 तासभर मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. हे बघा, आपलं चिकन आपण 1 तासभर ठेवलं होतं. आता मॅरिनेट झालेलं आहे. आपण हे आता शिजून घेऊया. यात काही ॲड करायचं नाही आहे, पाणी वगैरे. आपण दही वापरले आहे, त्यातच आपलं चिकन मस्तपैकी शिजतं. चला तर मग आपण चिकन शिजून घेऊया. गॅस ऑन करते मी. आपल्याला झाकून 10 ते 15 मिनटं आपल्याला चिकन शिजायला लागतात. 10 ते 15 मिनटं आपण शिजून घेऊया. बघूयात तर आपलं चिकन शिजलंय का. चिकन आपलं मस्तपैकी शिजलेलं आहे. हे पहा, चिकन शिजलेलं आहे. गॅस आपण बारीक ठेवूयात. आता एक पॅन ठेवा. गॅस आपला बारीक राहू दे. एक पॅनमध्ये गॅस ऑन करते मी. पॅनमध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेल आपलं तापू दे. हे पहा, आपलं तेल मस्तपैकी तापलेलं आहे. यात आपल्याला प्रथम आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि मग आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. पानाचा कुरकुरीत होतो कढीपत्ता. कढीपत्ता आपला मस्त आता छानपैकी कुरकुरीत झालेला आहे. हे पहा, आता मी गॅस बंद करते. आणि आपल्याला आता काय करायचं, आपलं चिकन शिजलेलं आहे ना, त्यात हा कढीपत्ता आपल्याला ॲड करायचा. कढीपत्ता आपल्याला ॲड करायचं आता. आणि आपल्याला त्यामध्ये बटर टाकायचं. बटर टाकायचं. 5 मिनिटं आपल्याला असंच ठेवू द्या. छानपैकी मिक्स करा आणि 5 मिनिटं आपल्याला परत गॅसवर असंच ठेवायचं. हे पहा, 5 मिनिटं आपले झालेले आहे. बघा, असे चिकन असे मस्तपैकी झालेले आपले तयार. चला तर आपण मग सर्व करूया. हे पहा, आपले चिकन तयार आहे. मस्तपैकी रसरशीत असलं आपलं चिकन झालेलं आहे. आपण थोडेसे त्याला गार्निश करूया. थोडीशी कोथिंबीर घालते मी, थोडीशी कढीपत्ता आणि टोमॅटो स्लाइस.
हे पहा आपलं चिकन तयार आहे. हे तुम्ही रोटीबरोबर, चपातीबरोबर, राईसवर पण खाऊ शकता. बघा माझी रेसिपी कशी वाटते, नक्की करून पहा. थँक्यू.